इतकी टवटवीत असतात ना की ती लांब आपल्याला जसा हवा तसा चिरायचा आणि त्याला हे तर बघा कसा फुलला इथे सगळी फळं ना चेक करायला लागतात काय पावसाने खराब पण होतात. जायचं बाहेर तुम्हाला पाऊस आहे ना ते बाहेर लागतच नाही पाऊस जोरात आहे. पाऊस चालू आहे आणि ह्यांची मस्ती बघा चालू आहे सकाळी सकाळी. ही खिडकी उघडत नाही कारण आहे ना इकडनं थोडं थोडं पाणी नाही येतं वाऱ्यासोबत त्याच्यामुळे ती बंद असते खिडकी. हा आला शेरू वाग्या ते आता एकाच खेळण्यावर दोघं जण बघा भांडतात. आता एकच आहे ना आता खेचून खेचून ते सगळं हे करून टाकतील. बॉल कुठे गेले कुणाला यांचे कुणाल यांचे बॉल बा आहेत का किचनमध्ये. बस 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 वाग्या रागवतो लवकर हा. बस बस जास्त मस्ती नाही करायची वाग्या. कुणाला ह्याचा पट्टा कुठे गेलाय हा बघा शेरूचा पट्टा इथे आहे. हे बघा हे असं ना तर हे यांचं असंच चालू राहणार दिवसभर. आज काय बाहेर जायला त्यांना भेटणार नाही पाऊस आहे ना. तो बॉल दिला दादाने. वाग्या तो बॉल घे वाग्या तो बॉल. ते भांडतात पण असे एका त्याच्यावरनं. त्यात काय राहिलं त्यात काय नाही राहिलं सगळं ते पण तोडून फाडून झालेलं आहे. वाग्या तर बॉल घे वाग्या. तुला दुसरा बॉल बघ आहे का दुसरा बॉल बघ एकच आहे. तू एकाला बॉल दे दोघं जरा अशी ना मस्ती करत राहतात मग. वाग्याला दे हा बॉल तो बॉल. हां घ्या घ्या. ते ऐकणारच नाहीत दोघं जण. त्यांचं सतत हे चालू राहणार आता दिवसभर. नमस्कार मित्रमैत्रिणींनो मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. पाऊस थांबायची वाट बघत होती पण पाऊस काही थांबणार नाही आहे. आता वाजले तर मला वाटतं 7:30 पावणे झाले तरी पण असं पूर्ण असं अंधार आहे. बाहेर पण लाईट लावावी लागणार आहे. चला मी खूप वेळ वाट बघितली मी म्हटलं थांबूया पण बघा किती असं अंधार दिसतोय बाहेरच्या साईडला. पण आपली कामं चालू झालेली आहेत घरातली. आज बाहेरचं काम काहीच करता येणार नाही आहे त्याच्यामुळे आराम घरातलं सगळं करायचं. आता चुलीवरती ना की नाही पाणी तापत ठेवलेलं आहे आणि लोणी ठेवलं आहे एकीकडे तुम्हाला मी दाखवते. आणि हे पाणी आहे ना तुम्हाला पाण्याचं दाखवते. नेहमी बघा मी कडुनिंबाचा पाला टाकते ना. आता हल्लीमध्ये काय करते ही बघा ही जी फुलं आहेत ना देवपूजा करून झाल्यानंतर फुलं जी राहिलेली असतात आपण दुसऱ्या दिवशी बघा काढतो ना आणि इतकी टवटवीत असतात ना की ती म्हणजे काढून टाकायला इच्छा होत नाही. त्याच्यामुळे मग काय करते आता असं गरम पाण्यात टाकते आणि इतका सुगंध त्या पाण्याला असतो आंघोळीच्या. खूप छान वाटतं बघ ते आंघोळ वगैरे करायला. सर्व जाई जुई गुलाब हे आणि ह्यांची बघा मस्ती चालू आहे दोघांची. 1 मिनटं बघा हे बघा ह्यांची कंटिन्यू यांची आहे ना मस्ती चालू आहे. आज पाऊस चालू आहे ना तसं त्यांना पण हे झालेलं आहे. वाग्या काय चाललं आहे बाळा नका मस्ती करू. हे बघा हां ते बघा गेलं. चला खूप मस्त सुगंध असा येतो आंघोळीच्या पाण्याला. आणि इथे बघा लोणी पण आपलं कढतं आहे. हे मी काल संध्याकाळी बनवून ठेवलं होतं. तर इथे मी आता नाश्त्याची बघा तयारी करायला घेतली. म्हणजे लाईट गेली होती आता लगेच आली त्यामुळे पाऊस पण आहे ना चालू. तर पुऱ्या बनवते. बाहेर जरा पाऊस पडतो एवढं जरा चटपटीत खायची इच्छा. तर इथे बघा मी तेल आणि ठेवले गरम करत. आणि नाश्त्यामध्ये पुरी करायचं कारण पण तुम्हाला दाखवते. ही रात्री की नाही भाजी केली होती ती उरून आहे. मी जरा वेगळ्या प्रकारची भाजी केलेली छान झाली होती.
म्हणजे दुपारच्या पण 2-3 भाज्या होत्या त्याच्यामुळे मग ती उरली. थोडं चला आज म्हटलं पुऱ्या करूया, छान लागेल पुरीबरोबर. त्यावरती हे ते तेल गरम होतं तोपर्यंत जरा लाटून ठेवते ना पटापट 4-5. पटापट होतील. तेल गरम झालं फास्ट होतं. पाऊस काय जाणार नाही, दिवसभर चालू राहील. इथे लाटून ठेवलं का पटापट होतात तळून. शेवटची पुरी टाकते आता. पुऱ्या आपल्या बघा तळून झाल्या तर सर्व हे बघा इथे ठेवल्यात. आणि ही जी भाजी आहे ना रात्रीची ती गरम करायला ठेवली मी. खूप मस्त झाली ती भाजी आणि थोडीशी वेगळ्या पद्धतीची, पण 1-2 वस्तू त्यात कमी होत्या म्हणून मी रेसिपी म्हणजे दाखवायची तुम्हाला. आता घरात सध्या ती 1-2 वस्तू नाही आहे, पण मी आणीन तेव्हा नक्की तुमच्याशी शेअर करीन. खूप छान रेसिपी झाली होती. आणि इथे कांदा पण चिरून ठेवला आहे. ह्या कांद्याला ना थोडंसं वेगळं तुम्हाला मी दाखवते, छान लागतो तो कांदा असा. चला झालं हे, गॅस बंद करते. हा कांदा असा घेतला आहे ना, म्हणजे कसा पण चिरायचा, बारीक लांब आपल्याला जसा हवा तसा चिरायचा. आणि त्याला मीठ वगैरे काही नाही लावायचं. तुम्ही लोणचं बघा असतं ना ते लावायचं, कोणतं पण लोणचं तुम्हाला जे आवडत असेल ना. लोणचं घ्यायचं, लोणच्याचा जो रसा असतो ना म्हणजे खार बघा असतो तो घ्यायचा. असं व्यवस्थित सगळीकडे कांद्याला सगळं लागला पाहिजे. खूप मस्त लागतो हा कांदा, चवीला एकदम भारी. जसे वेगळी पद्धतीची बघा भाजी करतो ना आपण त्यावेळेस असं करायचं, छान लागतं खायला. चला ह्यांना सर्वांना ना नाश्ता येते मी. वड्या केल्यात, वड्यांची भाजी आहे ही, पण छान झाली होती. आणि हा आपला लोणचेवाला कांदा. आपला सकाळचा नाश्ता रेडी. हे बघा, हे बाहेरचं अंगण ना धुवून घेतलं पावसाच्या पाण्याने. आता ना ते काय होतं, पावसाच्या पाण्याचं गाळ जो असतो ना, पत्र्यावरचा गाळ तो सगळा ना पडतो. त्याच्यामुळे हे बघा, हे सगळं पाणी मी नाही आता म्हणजे वरचं पाणी घेतलं आणि खालचा गाळ फेकून दिला. मी इथे धुवून काढलं हे. आणि इथे कुणाच्या बाबा झाडांची कटिंग करतात. कटिंग म्हणजे फुलं काढल्यानंतर ते कटिंग नाही केलेली, कुणाला फुलं काढून घेतली त्याच्यामुळे ते कापतायत. पुढे येणार नाही त्याला. झेंडू बघ ना किती झालेत ते इथे. हे सगळे आपाप रुजलेले आहेत, काय करायचं. वांगी झालेत बघ, काढायची वांगी आता नको, आता काय भाजी नाही करायची. जेव्हा करायची असेल तेव्हा. पाऊस की नाही थोडासा कमी झाला आहे म्हणून आम्ही आता बाहेर पडलो आहे. कमी म्हणजे चालू आहे पाऊस. घरातनं बाहेर म्हणजे पडायला मिळालंच नाही. सकाळपासून आम्ही आलेलंच नाही बाहेर. झेंडूची रोपं का अशी झाली ती, ही पुसली ती पावसाने. त्यांना आता पावसाची गरज नव्हती, ऊन पाहिजे होतं ना. बघा ना इतकी चांगली मोठी झाली रोपं खराब झाली बघा. तसं आपल्याकडे भरपूर झेंडूची रोपं आहेत, असं काही चिंता नाही आहे. पण तरी पावसातनं सगळी खराब होतात ना रोपं. आणि ही बघा, हे बघा तुम्हाला मी दाखवते. हे तर बघा कसा फुललं आहे ते. काय म्हणतात त्याला, काय भूते काहीतरी बोलतात. हां काहीतरी भव ना काहीतरी नाव आहे, मला माहीत नाही आहे. तुम्हाला माहीत सांगा. पण कसं बघा, हे ना लावलेलं नाही आहे. इथे ना खड्डा केला होता, म्हणजे देवाची जी फुलं वगैरे निघतात ना ते टाकण्यासाठी इथे छोटासा खड्डा केला होता आणि त्या खड्ड्यातच सगळं आम्ही टाकायचो. आता हे कसं रुजलं काय माहिती.
किती आले बघा फुलं. आता पाऊस नाही राहिला ना हां सगळी फुलं तर बघ गुलाबाला कशी आले. हां बघा गुलाबाच्या कळ्या भरपूर आल्यात बघा. 1 2 3 4 किती कळ्यात बघ. 10 कळ्या आहेत एकाच जागेवर आल्या. हे फांदे कटिंग करून लावायला पाहिजे होते. कांदे कापायचे आहेत, कापून लावायचे. आता लावायचं ना पाऊस चालू झाला तर. आता कटिंग द्यायची. आपली जास्वंदी पण राहिली कटिंग करायची. डब्बा काढून डब्यात माती टाकायला पाहिजे. ओलसर पाणी निघाला. म्हणजे मध्ये बघा पाऊस नव्हता ना त्याच्यामुळे सगळं आमचं राहून गेलेलं. त्या कटिंग करून ना लावायच्या होत्या फांद्या. हे आता पाऊस आता बघते कालपासून थोडं चालू झालं आहे. आज बऱ्यापैकी पडतोय म्हणून लावू शकतो आपण. कुठे गेला मागे गेला ते बघा. दोघं जण झोपले होते आत्ता बाहेर आलेले आहेत. ते जोडी आपली त्यांचे 5 भांडे झालेत बाहेर जायचे. पाऊस आहे ना याला पण कापलं नाही बघ. हे बघ त्याच्यासाठी कटिंग करायचं. कटिंग करून टाक सगळं. फुलं येऊन गेली ना त्यांना कापायला लागतं. वातावरण एकदम छान झालं ना पण. गार झालं एकदम वातावरण छान. म्हणजे गारट झालं एकदम. असं वाटतं थंडी आहे. किती थंड गार झालं. तर फिरत फिरत आता आम्ही मागच्या दारात आलोय. हे असं गार्डनचा फेरफटका नाही केला ना तर चैन नाही पडत आम्हाला. काय झालं. हां कशाने खराब होतं मग ते. गवत आहे ना. हां हां पाऊस पडतो. हां ही बघा ही चिबूडची वेल बघा कशी आली. मिरचीच्या ह्याच्यावरतीच आलेली आहे आणि फुलं पण आलेली आहेत. गवत खराब झालं ना पुसतो ना गवत. हां ते पण पुसणार ना. ते काढून टाक ना मग. असं वाटतंय तर काय खराब झालेलं का वाटतंय. काय फळ हां फळ नाही खराब झालं. इथे बघ खेळ बाहेर आले केल पोचवली ती बघ माहिती मागची. पुसवली. काल तर बोललो तुला काल पुसवली. बापरे बघा नवीन केळ समोर बघा. सगळ्या पोचवलेल्या जातात. प्रत्येक महिन्याला केळ खायला लागेल. प्रत्येक महिन्याला केळ खायला. हे बघा ही आपली जोडी बघा कशी फिरते ती. हां मगापासून झोपलेले होते आम्ही घरात होतो तेव्हा. आणि तिकडे ना आपली एक भाजी तयार झालेली आहे. म्हणजे पहिल्यांदाच ती इतकी भाजी तयार झालेली आहे. आपण जरा काढूया. हा बघा आम्ही हा सूप पण घेतला आहे. खरं म्हटलं तर आहे ना काल संध्याकाळी काढायची होती पण काल राहून गेली. थोडं आहे ना व्यवस्थित. माती आहे ना खाली. बघ चेक कर. तरी पण सगळी फळं ना चेक करायला लागतात. ते काय पावसाने खराब पण होतात. आणि तुम्हाला मी दाखवली ना भाजी दाखवते तुम्हाला बघा. ही बघा ही आपली वेल नाही गवारीचं झाड आपलं. आणि मागच्या वेळेस कटिंग करताना तुम्हाला मी दाखवलं होतं. आणि बघा किती मस्त असं मोठं झालेलं आहे. आणि त्याला गवाराने धरलेली आहे भरपूर अशी. तर ती गवाराने आपण काढून घेऊया. ही बघा मस्त धरली आहे गवार. किती छान बघा तयार झाली. सूप ठेवते मी खाली. मला वाटतं आपली 1 टायमाची भाजी होईल ना. आता बघू. हे बघा आहे अजून ह्या साईडला पण आहे. सगळी काढून घेते पटापट. पाऊस यायला लागला. बाहेर गेली मगाशी सगळं असं ओलं झालं कपडे. थोडीशी भिजली. पाऊस आला जोरात त्याच्यामुळे पुन्हा आम्ही परत घरात आलो. आणि आता मला दुपारचं जेवण करायचं आहे. म्हणजे जेवण करायला फारसं काही करायचं नाही. बघूया छोटं मोठं काहीतरी बनवते. म्हणजे माझा विचार चालला आहे भाकरी बनवते आणि भाजी काहीतरी करते पटकन. थोडासा भात लावायचा आहे वाघ्या आणि शिरू यांच्यासाठी. कपडे चेंज करायचेत मला पण ना. अजून कपडे धुवायचे म्हणजे बाकी आहेत. आणि पूर्ण मग भिजायला होणार पुन्हा. त्याच्यामुळे जरा थांबणार आहे मी. सगळं काम झालं ना का नंतरला म्हटलं कपडे ना चेंज करते. म्हणजे असे ओले कपडे अंगावर ठेवले ना की असं नको म्हणजे वाटतं. मला तर आवडत नाही अजिबात. आज कुणाला काय दिसलेलं नाही ना तुम्हाला. तो बघा कसा सकाळपासनं असा पडून पडून आहे. आज काय आराम आहे ना. आणि हा शेरू आत्ता की नाही भिजून आला आहे पावसामध्ये. त्याला तर मी पुसून वगैरे काढलं. वाघ्या अजून आलेलं नाही आहे. वाघ्या गेला आहे बाहेर एक राऊंड मारायला. आणि ते कुणालचे बाबा पिक्चर बघतात. काय पाऊस एन्जॉय करतात सगळेजण आमच्याकडे. मग काय करायचं पावसात सांगा. हां तेच काय करूच शकत नाही ना. आता पावसात भिजलीच ना थोडा बाहेर गेली कसं तरी वाटतं बापरे. कपडे ओले ओले ना कसं तरी झालं एकदम. तेच आहे ना. ती पण भिजलो तू एकटी भिजली. कुणालची मात्र मजा आहे. चला बाबा किचनमध्ये आपण जाऊया. आपलं किचनचं काम काही संपत नाही. ते चालू असतं. आत्ता मी बाहेरून आल्यानंतर बघा ही
नाश्त्याची भांडी घासून घेतलेत आणि आपलं घी पण बघा तयार झालं आहे. तुम्हाला मागाशी दाखवलं ना. थोडा वेळ फक्त चुलीवर ठेवलं आणि हे असं मग थोडा वेळ मला आणलं, कारण तिकडे ना पाऊस जोरात आला ना तर सगळं पाणी उडत होतं त्याच्यामुळे. काम बघा सगळं झालेलं आहे. ही बघा भाजी केली पडवळची, साधी सिंपलच केली, कारण सकाळी बघा सगळं तेलकट खाल्लेलं आहे ना, त्याच्यामुळे जास्त असं करत नाही राहिले मी. आणि या भाकऱ्या केल्यात, फक्त भाजी आणि भाकरी, आणि सगळं काम माझं झालेलं आहे. फक्त हा ओटा राहिला आहे पुसायचा. लादी पण पुसून झालेली आहे. थोडंसं जरा ओलं आहे तिथे बघा दिसतंय. आणि हे बघा हे दोघं जण मस्ती करत आले होते यांची कुणालसोबत. कपडे पण झाले आपले सुकून आणि असं जेवायला द्यायचं आहे. झालं फिरून झालं. चला मग जेवून घ्या. काय आणलं? काय नाही, जरा फिरलो. पाऊस बघा जरा थांबलाय आता, बरं वाटतंय थोडंसं. कुठे चिखल आहे? आवाज बघा, वाघ्या शेरू कुणाल यांची मस्ती चालू आहे घरामध्ये. आता ह्यांना जेवायला देते आणि मग थोडंसं किचन आवरलं का काम ओके. आजचा दिवस ना खूप बोरिंग गेलं आहे. बोरिंग म्हणजे मला ना बोरिंग वाटतं एकदम, म्हणजे घरात जास्त बाहेर बघा पडायला मिळालं नाही. मग अशी बाहेर पडली तर लगेच पाऊस आला. आणि हे बघा आलेले आहेत. ह्यांना तर भूक लागली, त्यांना जेवायला देतात कुणालचे बाबा. एक रेसिपी तुमच्याशी शेअर करायची होती, पण माझ्याकडे की नाही 2-3 वस्तू घरात सध्या कमी आहेत, त्याच्यामुळे म्हटलं राहू दे, कारण बरेच दिवस झाले रेसिपी शेअर नाही केलेली आहे. खूप अशा नवीन नवीन रेसिपी जे शेअर करायचे आहेत. बघूया आता लवकरात लवकर आहे ना रेसिपी शेअर करणार आहे मी. आज काहीतरी असं बनवायचा विचार आहे, जर का जमलं तर बघीन मी आता, आज जमते का उद्या ते. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.